बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमेन. सर्गाचे राणीये उल्हास पाव. हालेलुया. Hallelujah. Kita zakatu wawong fawzali. Hallelujah. Sorry. Somesha Bodwanmari Ekis Bradley. आणि ती पवित्र पवित्रतेवर करते निर्भर Namanmari Kurpen Burles. Samadria Savasa. Sriambita tu Sadip. आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. भगवंती भगवंती मरिये मरिये देवाची देवाचे महिमा आम्हा पप्या पप्पियां खातीर खातीर विनंती विनंती करत कर आणि आता आमच्या आणि मरणाच्या आमच्या वेळार मरणाच्या आमेन. Able सुम्याचे साखर. तुझ्या तुझे शब्दप्रमाणे शब्दाप्रमाणे मला होते त्यांचा जा. Namanmari Kurpen Burles. Samadria Savasa. Sriambita tu Sadip. आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. भगवंती भगवंती मरिये मरिये देवाची देवाचे महिमा आम्हा पप्या पप्पियां खातीर खातीर विनंती विनंती करत कर आणि आमच्या आता आणि मरणाच्या आमच्या वेळार मरणाच्या आमेन. वेळेला आणि देवाचं पूत मुनी सलो. आणि आणि आमच्या आमच्यामध्ये त्यांची जेला Namanmari Kurpen Burles. Samadria Savasa. Sriambita tu Sadip. आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो. भगवंती भगवंती मरिये मरिये देवाची देवाचे आम्हा महिमा पप्पियां पप्या खातीर खातीर विनंती विनंती कर करत आणि आता आणि आमच्या आमच्या मरणाच्या मरणाच्या वेळार वेळेला आमेन. भाग्यवंती देवाच्या माये आम्हापासोत विनंती कर. ख्रिस्ताच्या ख्रिस्ताच्या बसण्याला बसण्या मी कमी पोहोचून पावसांच्या शकते खातीर मागया येसुम्या येसम्या भडव्यांवरी खबर बडव्यांवरी खबर दिल्यावरवी दिल्यावरवी तुझ्या पुतान क्रिस्तान हिशपण घेतले आम्ही जाणा झाला. जण झाल्या त्याच्या कष्टा त्याच्या आणि कष्टाने कृपावी कृपावी जीवनपणाच्या आनंदा आम्ही पावसे पावशे तुझी कृपा तुझी कृपा आमच्या दसकरणी दसकरणाने वतून वतून आणि मागता त्यास त्या ख्रिस्त ख्रिस्त आमच्या आमच्या समावेश शेवटी होता. पाहता आमेन. महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या. जसा आधी स्वतः आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या. जसा आधी स्वतः आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या. आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या भडव्या तुझ्या रखण्या सर्गीच्या दये माका दिला. तुझ्या तबे तुझे मोत उजवळाय. करा राज आणि संभाळ सांभाळ आणि सलई सलई आमेन. आमेन. शासना सोविष्य तसला खान सुशोधित खान अंका येसुम्या येसुमिया निरंतर निरंतर प्रकाश प्रकाशांचे संचय पंखोदी पंखोदी समाधानाने समाधाने जीवन ते विषय आमेन. खेळत आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव. तुझे राज आमका येव. तुझी खुशी जशी सर्गार जाता तशीच या संसारान जा. आमचो आमचो दिसपडतो ग्रास दिसपडतो आजून ग्रास कधी आजम आणि करणे आम्ही आमचे चिकलेल्या सुटलेल्या मुक्षिता तसे तशी आमची आमची फत पत्का काम मुगस आणि आणि आमका आमका ताणे ताणेन पडून पडून दिना दिना का काय पुन वाईटन कोण ते वाईटन ते आमका आमका निवारा निवारा आमेन. आमेन. नवान मरिये कुरपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू. भगवंती मरिये भगवंती देवाची मरिये देवाची महिमा आम्हा खातीर पप्पियां विनंती खातीर करत आणि विनंती आमच्या कर आता मरणाच्या आणि वेळार आमच्या आमेन. मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कुरपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू. भगवंती भगवंती मरिये मरिये देवाची देवाची महिमा आम्हा खातीर पप्पियां खातीर विनंती विनंती करत कर आणि आता आमच्या आणि आमच्या मरणाच्या मरणाच्या वेळार वेळार आमेन. आमेन. नमान मरिये कुरपेन भरले सुमे तुझ्या सुवासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू. भगवंती मरिये भगवंती देवाची मरिये देवाची महिमा आम्हा पप्पियां खातीर खातीर विनंती विनंती कर कर आता आणि आता आणि आमच्या आमच्या मरणाच्या मरणाच्या वेळार वेळार आमेन. आमेन. महिमा बाप्पा आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसे जसा आधी आधी तसं आता स्वतः आणि आणि सदा सर्वदा आमेन. घडी बोर आमचे सगळे माईक अनम्यूट कर. या नव्या दिसा खातीर त्या देवाका मेहर द्या. सगळे आमच्या माईक अनम्यूट कर थोडा वेळ त्या सोम्याका मेहर द्या. हालेलुया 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 हर गांच स्तोत्र हालेलुया आपका हालेलुया जिस हालेलुया आपका जिस महिमा आपका जिस वरदान आपका जिस पूर्णता आपका जिस पवित्र आपका वरदान आपका जिस आपका स्तुति का पवित्र आपका धन्यवाद का पवित्र वंदन का पवित्र आपका का पवित्र आपका वरदान का पवित्र आपका वरदान का पवित्र का पवित्र आपका वरदान का पवित्र वरदान का पवित्र आपका वरदान का पवित्र आपका वरदान का जिस वरदान का पवित्र स्तुति का जिस हालेलुया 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 Hallelujah, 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 Ria, hallelujah, Ria, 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 hallelujah, Ria, Ria, hallelujah, Ria, Ria, hallelujah. Ria, Ria, Sudiduka Jesus, Hallelujah, Sudiduka hallelujah, Jesus, hallelujah, Sudiduka Jesus, hallelujah, hallelujah, Sudiduka hallelujah, Jesus, hallelujah, Sudiduka Jesus, hallelujah, Sudiduka Jesus. hallelujah, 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 Ria, hallelujah, Ria, Ria, hallelujah, Ria. hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, Ria, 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 Ria,
Jesu, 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 Hallelujah, Jesu, hallelujah, Jesu, Jesu, hallelujah, Jesu, hallelujah, Jesu, Jesu, hallelujah. Jesu. Stuti, stuti, Hallelujah. tuka, stuti, tuka, stuti, tuka, stuti, tuka, stuti, Lord. Hallelujah, वरदान वरदान कर Hallelujah, जिसका hallelujah, जिसका hallelujah, वरदान hallelujah, कर hallelujah, स्तुति hallelujah, का महिमा hallelujah, वरदान hallelujah, कर hallelujah, जिसका hallelujah. वरदान कर जिसका Hallelujah, वरदान कर वरदान कर हालेलुया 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 Hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. हालेलुया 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 वरदान का महिमा का वरदान का बोलता का जिसका Hallelujah, प्रणितांत का Jesus, जिसो Jesus. हसानत का जिसो हालेलुया Hallelujah. हालेलुया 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 Yeah, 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 हालेलुया yeah, yeah, yeah. hallelujah, Acts hallelujah, 2, 4. Acts 2, 4. ते समेस्त पवित्र आत्म्यान भरले आणि त्या आत्म्यान तांका दिले वाचा सत्य फरमाने परकी बसानी उलोक लागले. ते समेस्त पवित्र आत्म्यान भरले. जेजूचेर विश्वास दवरून जेजून सांगले फरमाने जेजून ताका सांगले अशें सांगले बसायिल्लो पवित्र आत्मो तुमचेर येसर बसायिल्लो पवित्र आत्मो तुमचेर येसर तुम्ही जेरुसलेमांत तुम्ही ह्यो जागो सोडचो न्ही ह्यो गांव सोडचो न्ही. Acts chapter 1 verse 8 देवाचे उतर सांगता पूण तुमचेर पवित्र आत्मो येतलो तेन्ना तुमकां बळ मेळटलें बळ मेळटलें. पवित्र आत्मो आमकां बळ दिता मागणें करूंक बळ दिता आमकां स्वताच्या वाटेन चलोंक बळ दिता आमकां आमच्या अस्पताये विरोध सुसोंक तो बळ दिता पवित्र आत्मो आमकां बळ दिता. त्या देखून जेजून पवित्र आत्म्याक पाठयलो पवित्र आत्म्याक बसयलो कित्याक जेजूक कळीत आसले ताचे शिशी अस्कत म्हणून पवित्र आत्म्या बगर ते कितें करूंक शकनात. हांव तुमचे संगत आसोना आनी हांव बापा लागीं वेता म्हणलो जेजू हांव बापा लागीं वेता पूण हांव तुमचे संगत आसतना कसली सगळी तुम्ही अजापाय केल्यात ती आनीकी मुंदारून वचो जाय आनीकी देवाचे राज प्रगट जाते रावो जाय आनीकी बापाचे काम चलोवन वचो जाय. त्या देखून हांव बापा लागीं मागून तुमकां एक मजतदार पाठयता. हांवें तुमकां जे कितें काम शिकयलां ते तुमकां सांगून दितलो आनी तो तुमकां चलोवन व्हरतलो. तो स्वताचो आत्मो तो जनवायाचो आत्मो तो बुद्धीचो आत्मो तो पदवेचो आत्मो त्या पवित्र आत्म्याची तयारी इतलो दीस 40 दीस आमी करनासल्या 50 दीस करनासल्या 8 दीस 9 दिसाचे नवेन करनासल्या आख्खी पवित्र सभा आज पवित्र सभेचो जल्मा दीस संभ्रमता पेंतेकोस्ताचो दीस पवित्र सभा जल्मलो दीस. या दीस एकच दीस देवाचे उतर म्हणता त्या एकाच दिसा सुमार 3000 लोकांनी बाप्तिस्म घेतलो. त्या देखून त्या आत्म्यान आमी भरूंक जाय हर एका दिसा आज पेंटेकोस्ताच्या दिसा मात्र न्ही केवल त्या 9 दीस नोवेनाच्या दिसांनी मात्र नाही केवल आम्ही रेतीरे गेल्ल्या दीस मात्र नाही हर एका दीस आम्ही मागोंक जाय सम्या आमकां तुझ्या पवित्र आत्म्यान भर आमकां तुझ्या पवित्र आत्म्यान भर त्या बसायल्ल्या आत्म्यान आमकां भर म्हणून मागया आज आमचे जिवे समर्पण दिवया.
आज आम्ही मागया बाप्पा जेजून बसयलं मुझे फाटय बाप्पा जेजून बसयलं मुझे देवोन येऊ दे त्या आत्म्या मुखांतर आम्ही जियोंक त्या आत्म्याच्या सहाय्याने तुझ्या हाताला जाऊन वावरून कृपा दे बापाच्या पवित्र आत्म्या आमचेर देवोनी जेजून बसयल्या पवित्र आत्म्या बापाच्या आत्म्या बापाच्या पवित्र आत्म्या आमचेर देवोनी आमचेर देवोनी तानेर माग्या देवाच्या पवित्र आत्म्या आमचेर देवोनी देवाच्या पवित्र आत्म्या आमचेर देवोनी देवाच्या पवित्र आत्म्या आमचेर देवोनी वै पवित्र आत्म्या आम्ही असंच झाल्या या संसाराच्या संगतीने भरून आम्ही देवाच्या कुशेतान पयस केल्या देवाच्या उतरांत आम्ही पयस केल्या आमच्या अस्कत कायाद्वारे आम्ही पातकाच्या गुलामपणात पडल्या कितले पवटे केलेस पदका आधारलेस पदका आमची 5 सणवेत नात आज पवित्र आत्म्या सस्तो आमचे देवानी आज पवित्र आत्म्या आमका मोड आमका त्या देण्याने पवित्र आत्म्या तुझ्या सत्तेन आमका मोड आमका शिकय पवित्र आत्म्या आमचे काळे सत स्वीकार करून तयार कर येदो मुशेर आम्ही आमचो इगो घेऊन बोलल्या ना हांवेंच सांगले प्रियसाचे हांवेंच सांगले समा कुटुंबात हांवें सांगलेच समा कामाकडे हांवें सांगलेच समा ना आज पवित्र आत्म्या तुवें सांगले समाज म्हणून ओळखून घेऊन करपा दी तू कोणाय मरीफत आमच्या लागी उलोवंक शकताय म्हणले ओळखून करपा दी देवाच्या पवित्र आत्म्या आमचेर देवोनी देवाच्या पवित्र आत्म्या आमचेर देवोनी हालेलुया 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you. Thank you, Jesus. Thank you, Jesus. आज या पेंतेकोस्ताच्या दिसा आम्ही माग्या आज आम्ही माग्या आम्ही त्या पवित्र आत्म्याच्या देण्याने भरोंक जाय हर एक दिस भरोंक जाय आज तो पवित्र आत्मा आमकां ताच्या कंट्रोला घालून दे आज तो पवित्र आत्मा आमकां ताच्या शक्तीन भरून दे आज ताच्या कुशेचे नाही चालले देवाक दुःख येतात असले पवित्र आत्म्याक आमचे ते स्वीकार करूंक जे कितें अडखळे आसात
जे कितें बापा लावनातले जाणा आमचे थंय आसात ते सगळे पवित्र आत्म्याच्या बळवंत येण्याद्वारे सगळे जे कितें देवाच्या राजाचे नाही चालले आमच्या जिवितांतल्यान मुळांसमेत हुमठावन आसतली देवान लावनातले हरियेक जावं बरो बे असकत काय हरियेक समस्ये मुळांसमेत हुमठावन आसतले म्हणून सांगाता मेळोन हे उतर 5 फावटी घट्ट तळा रिपीट करया. Acts 2:3-4 तवळ तांकां उज्या सारको जिवो विंगड जावन तांचे मदल्या हर एकल्याचेर वचून रावलो ते समेस्त पवित्र आत्म्यान भरले त्या आत्म्यान तांकां दिल्ले वाचनाप्रमाणे परकी भासांनी उलोवंक लागले. Acts 3-4 तवळ तांकां उज्या सारको जिवो तो विंगड तांचे मदल्या हर एकल्याचेर नमान मरिये कृपेन भरले समृद्धी सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू परत एक बटी हे उत्तर Acts 2:4 एकच उत्तर Acts 2:4 ते समेस्त पवित्र आत्म्यान भरले आणि त्या आत्म्यान तांकां दिल्ले वाच सत्य प्रमाणे परकी भासांनी उलोवंक लागले. आम्ही परत मागया आमचे काळीस त्या पवित्र आत्म्याच्या येण्यात तयार करचे खातीर कालच्या दिसा ब्रदर फ्रान्सिस लोबन शिकवण दिली बरी कर Romans 8:14 जे कोण कोणाक पवित्र आत्मो सोलोन व्हरता ती देवाचे पूत आणि दुवो ती देवाची भुरगीं आमकां पवित्र आत्मो सोलोन व्हरता गी आमकां देवाचो आत्मो सोलोन व्हरता गी आमकां देवाच्या आत्म्यान जियोवचे तान आमचे भितर आसा गी आमी मागया आमचे भितर ते तान तो सोमी घालून दी पवित्र आत्म्यान जियोवचे तान पवित्र आत्म्याच्या कुशे प्रमाणे चलचे तान आज पेंतेकोस्ताचो दीस आज पवित्र बळवंत आमच्या जिवितांत वावरूंक जाय ज्या दीस पवित्र आत्मा आपोस्तलांचेर आयलो त्या दीस सगळे आपोस्तल बसोन थांबोन आसतना वावूर नासले धांवन वावूर नासले सांपेत्र म्हणला हांव म्हणजे धांवन ते म्हणून कित्याक ताणें तो धांवला खंयच्या दीस तो पवित्र आत्म्यान भरलो ताका बसोंक जावना त्या पवित्र आत्म्यान बसोंक सोडूना त्या पवित्र आत्म्यान ताच्या काळजांत त्या देवाचो मोग इतल्या बळवंत तरान घालो की त्या बळवंत मोगा वरवीं तो चलोंक लागलो. आज तो मोग आमच्या काळजांत बरोवन येवं दी देवोन येवं दी म्हणून परत एक फावटी Acts 2:4
एकच उत्तर आम्ही सांगता म्हणून 5 पटी क्लेम करूया. ऍक्ट्स 2:4 ते समेत समेत पवित्र पवित्र आत्म्यान आत्म्यान भरले भरले आणि आणि त्या त्या आत्म्यान उलवले कांदील वाचा वाचा म्हणे परकी बसानी उलवले. सनी उलवले. 2:4 ऍक्ट्स 2:4 ते समेत समेत पवित्र पवित्र आत्म्यान भरले आणि त्या दिले वाचा म्हणे वाचा परकी बसानी उलवू लागले. ऍक्ट्स लागले. 2:4 ऍक्ट्स 2:4 समेत समेत पवित्र आत्म्यान भरले दिले वाचा म्हणे परकी बसानी उलवू. ऍक्ट्स 2:4 ऍक्ट्स ते 2:4 समेत ते पवित्र समेत पवित्र आत्म्यान भरले आणि दिले वाचा परकी बसानी उलवू. लागले. ऍक्ट्स सनी उलवू 2:4 लागले. ते समेत समेत पवित्र पवित्र आत्म्यान भरले आणि त्या दिले वाचा म्हणे दिले वाचा सनी उलवू लागले. मानमरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजो. भाग्यवंती मरी देवाचे माय नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजो. भाग्यवंती मरी देवाचे माय मान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजो. भाग्यवंती मरी देवाचे मरणाच्या आज वेळा सकाळी दान कोणाक एक व्यक्तीक हृदयांत दुखल्या परिस्थिती असा लेफ्ट साइड हृदयात दुखल्या परिस्थिती असा विशेष समी याकडे हात लायता विशेष समर्पण जन्मात याकडे विशेष समर्पण जन्माक या काळात आमची अस्कत काय समयाच्या समर्पण देव्या आमची अस्कत काय समयाच्या समर्पण द्या विशेष कितले सणा विंगड ऍडिक्शन संपडल्यात स्वराचे ऍडिक्शन ड्रग्सचे ऍडिक्शन असा विंगड खंयचे पातक आदारचे सवयीचे पातक विशेष समयाच्या समर्पण देव्या मुव्हीज गेम्सचे ऍडिक्शन्स कितले जण असतात लैंगिक पदकाचे ऍडिक्शनात वळव झाले कितलेशे जण असतात कितले जणांक बरे चिंतूंक जायना पवित्रपणे चिंतूंक जायना कितले जणांक नेगेटिव्ह चिंतप कितले जणांक म्हणजे भितर कितेंच बरें जायना मग तेच चिंतप पॉझिटिव्ह चिंत येताना पॉझिटिव्ह चिंतप हितूक जातेत ना एक तराचे भे किती काम करायचं झालं एक तराचे भे आज त्या एक तराच्या नेगेटिव्ह स्पिरिट सुटका मेळच्या पासून माग्या येऊ तर सांगता म्हणून परत एक पटी Acts 2:4 क्लेम कर मग असताना माग्या असला हरिका बांधपासा अस्कत काय सुटका मिळवले म्हणून सांगता म्हणून येऊ तर 5 पटी रिपीट करूया Acts 2:4 ते समेत पवित्र Acts 2:4 समेत पवित्र मान मरिये कृपेन भरले समी तुझ्या सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशेचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समी तुझ्या सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशेचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समी तुझ्या सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशेचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे समर्पण दिन मगे या कणात विशेष कितले जण मागणे करूंक जायना कितले जण पहिले बरे हे मागणे करतले गट्ट मागणे करूंक जातले असं मागणे करचे म्हणताना मागण्याक बसताना न्ही देता
मागणं करू कसं जायना, मागणं करताना आळस आहे. कितल्या जणांक किती अनुभव जायना. विशेष समर्पण देऊया या काळात, विशेष माग्या आज पवित्रत्म आमचे जीविताच्या कंट्रोल घेऊन दे. आमका सतायता ते हर एक ड्रायनेस असो स्पिरिट आमका सोडून दे. कितल्या जणांक डेझर्ट एक्सपिरियन्स मागण्या वेळार समयाच्या तान भेटवून देऊन माग्या सगळे डेझर्ट एक्सपिरियन्स आमकां सोडवायचे पासत. आमचे आत्मिक जिवीत जिवाळ जावचे पासत माग्या, जिवाळ जावचे पासत माग्या. जिवाळ जावन आम्ही वावरूंक तो समी आमकां करपा लावन, तो पवित्रत्म आमकां करपा लाभोवन दी. भावार्थमसो आनीक गुण जावं दे. आमचे दही पवित्र आत्म्याची देणी आणि फळां दिसून येऊन देत, दिसून येऊन देत. जाऊन आम्ही त्या ख्रिस्ताचे पाटलावदार म्हणून आम्ही त्या प्रमाणे जीवनची कृपा तो पवित्रत्म आमकां दिवन दे म्हणून सांगात. मिळून हे उत्तर 5 पटी परत 1 पटी आज 2:4 क्लेम करून मागया. आज 2:4 ते समेस्त पवित्र पवित्रत्म्यान भरले आणि त्या दिले आत्म्यान वाचा बसानी उलोंक लागले. आज 2:4 ते समेस्त पवित्र भरले आणि त्या आत्म्यान दिले वाचा प्रमाणे बसानी उलोंक लागले. आज 2:4 ते समेस्त पवित्रत्म्यान भरले आणि त्या आत्म्यान दिले वाचा बसानी उलोंक लागले. आज 2:4 ते समेस्त पवित्र भरले त्या आत्म्यान दिले वाचा प्रमाणे बसानी उलोंक लागले. 2:4 ते समेस्त पवित्र भरले त्या आत्म्यान दिले वाचा प्रमाणे मात मरिये कृपेन भरले समृद्ध सगळ्या शास्त्रीय भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समृद्ध सगळ्या शास्त्रीय भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समृद्ध सगळ्या शास्त्रीय भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. समर्पण देऊन माग्या कितले जण डिप्रेशन असतात, लोनलीनेस फील करणार असतात, सुसायडल टेंडन्सी कितले जण असल्या सिच्युएशन असतात तांकां हर एकल्याक समयाच्या समर्पण देवया. हर एक तराच्या डिप्रेशनात तावन देव तांकां सुटका लाभोवन दी. हर सुसायडल टेंडन्सी सुटका लाभोवन दी. माग्या कितले जण लोनलीनेस फील करणार असतात तांकां तुम्ही सांगत अनुभव करची कृपा फावो जावं दी. आज विशेष या एरियाच्या हर एकल्याक संसारात समर्पण देऊन विशेष सांगत म्हणून हे उत्तर 5 पटी परत 1 पटी क्लेम कर माग्या. आज 2:4 ते समेस्त पवित्र आणि त्या आत्म्यान दिले बसानी उलोंक लागले. 2:4 ते समेस्त दिले वाचा सत्य प्रमाणे परकी बसानी उलोंक लागले. आज 2:4 ते समेस्त पवित्र भरले त्या आत्म्यान दिले वाचा सत्य प्रमाणे परकी बसानी उलोंक लागले. आज 2:4 ते समेस्त पवित्र भरले आणि त्या आत्म्यान दिले वाचा सत्य प्रमाणे परकी बसानी उलोंक लागले. आज 2:4 ते समेस्त पवित्रत्म्यान भरले दिले वाचा सत्य परकी बसानी उलोंक लागले. मरिये कृपेन भरले समृद्ध सगळ्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे नमान मरिये कृपेन भरले समृद्ध सगळ्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये नमान मरिये कृपेन भरले समृद्ध सगळ्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये आम्ही दिंबियर पडया दोन्ही हातांचे वैर बार्या. आज या कणात विशेष माग्या एकवटा पासत माग्या. आमच्या मध्ये एकवट असा जावच्या पासत माग्या. आमच्या मागण्या जमतेनी एकवट एक मनाचे जाऊन सोम्याच्या राजा तावरची कृपा मेळच्या पासून. मॅथ्यू 18:19
देवाचे उत्तर म्हणता नाही गे जेजून म्हणा तुमच्यामध्ये कोणी 2 जण एक मनाचे जाऊन मागल्यार हांव ते तांकां दितलो म्हणून. तर आम्ही इतले जण मागता आम्ही एक मनाचे जाऊन मागल्यार तो जेजू दिना गे. ती ताची बसावणी नाही गे. देवाचे उत्तर नाही गे ते. हिब्रू 4:12 देवाचे उत्तर म्हणतं देवाचे उत्तर जीवे आणि क्रियात्मक जाऊन असा. तर मॅथ्यू 18:19 सांगले ते उत्तर जीवे नागी. जीवे असा उत्तर जीवे असा ते जीवे उत्तर कार्य करता. आम्ही इतले पटी हे उत्तर एक क्लेम करता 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 ते उत्तर काम करता करता करते असा हर एकल्याच्या जीवितान करता. आमचं भावार्थ आम्ही घट करून जाय. आम्ही सोम्याच्या राजात चौरताना एक उदास करून जाय. आम्ही करता ते काम सोम्याचे. जर आम्ही आमचे काम सोम्याच्या उत्तराप्रमाणे करना जाल्यार आम्ही फळ दिवचो कसो. साजुआंच्या वांजेलान 15व्या अध्यायात देवाचे उत्तर सांगता तुम्ही मुझे थंय एक जाऊन रावले तरी तुम्ही फळ दिवंक शकचे ना म्हणटा. तर आम्ही ताचे थंय एक जाऊन रावंक जा. जेजू नवो उपास दिता सांगले हांव तुमकां नवो उपास दिता तुमचो करतात तसे तुमच्या पेलाचो मकर. आज आमकां एक कष्ट मारते असा करून आणि म्हणटा आम्ही मागण्या जमत येत असा म्हणून. आज माग्या आमचे थंय ती कृपा देवून येवचे पासून आम्ही माग्या जेजून मागले ताचे शेजां बसत बापा हांव मागता आणि सगळ्यांनी एक जावचे पासून एक जाऊन रावचे पासून आज आम्ही माग्या आमच्या मागण्या जमतेनी आमच्या खोयर ग्रुपांनी आमच्या विंगड या इगर्जेच्या आमच्या फिरगजेच्या सरसंघ संस्थांनी वावुरचे एकली एक मनाची जाऊन वावरूंक माग्या. एक मनाची जाऊन वावरूंक खंयचेय मिसावन ते जाऊन दी. जर एक मनाचे जाऊन वावरल्यार थंयसर पवित्रत्मा बळवंतरान काम करता. आज आमी मागोंक जाय त्या दिशेन आमची पवित्र सभा एक जावचे पासून एक बळवंत हातेर जावचे पासून मागया. आज कोण सगळे आमच्या संघ संस्थांनी मागण्या जमतनी कन्फ्युजनान घालतात विशेष तांकां सुम्याच्या हातान भेटोवन दिवन मागया. तो पवित्र तांचे मन खालीस परिवर्तन करू दे. स्थिर खालीस सुमी तांकां फावो करून दे. आज कितले जाणा मागण्या जमत असले चंचल जाल्यात. कितले जाणा मागण्या जमतेत विसरून काडले. आज मागण्या जमत सण वेते आसात निराश जाल्यात भावार्थात आम सकल पडल्यात. कितले जाणा आज मागण्याचे जीवित जियेनात भावार्थ दंडळला तांचो. कितले जण पवित्र सभा सण गेल्यात भायर. आज आम्ही तांचे पासून मागचो दीस मागया आम्ही जी कोण पवित्र सभा सण गेल्यात परत एक पटी पवित्र सभे पाठी येऊन दे. मागया ही पवित्र सभा एक जावचे पासून सगळो लोक एक जावन एका निजा देवाचे आराधना स्तुती करच्या पासून सांगाता मेळो हे उत्तर परत एक पटी 5 पटी क्लेम कर मागया. Acts
2 Acts 4 4 ते ते समे समे सुपवित्र पवित्रतले आणि अत्यंत कंदिले वाचस्पती फॉर्मने की बसनी बसनी उलोंक उलोंक लागले लागले Acts 2 4 ते समे सुपवित्रतले आणि कंदिले वाचस्पती की बसनी उलोंक लागले Acts 2 4 समे सुपवित्रत्वान भरले आणि त्या त्या अत्यंत दिले वाचा प्रमाणे बसानी उलोंक उलोंक लागले लागले Acts 2 Acts 4 2 ते 4 समेस्त ते समेस्त पवित्रत्वान भरले पवित्रत्वान आणि भरले त्या आणि त्या कंदिले वाचस्पती उलोंक लागले लागले 2 Acts 4 ते 4 समेस्त ते पवित्रत्वान समेस्त भरले आणि त्या पवित्रत्वान आणि कंदिले त्या वाचस्पती दिले वाचा की बसानी उलोंक बसाने लागले की उलोंक बसनी उलोंक लागले परत एक पटी क्लेम कर मग घ्या दोन्ही हातून बार आमच्या भुरग्यांक युवा जनांक पवित्रत्वान भरया आज सैतान प्रयत्न करता सैतान आज भुरग्यांक आणि युवा जनांक देवाच्या हजरपणात पयस करूंक जाता तितले प्रयत्न करता गॅजेट्सा मुखांतर या सोशल नेटवर्का मुखांतर कितले युवा जण आज देवातून पयस वते आसात कितली भुरगीं मगण्याक वचना मिसाक वचनात आमी ल्हान आसतना आमचे आवय पै इगर्जे कापून वतना वेताल्या भुरग्यांक वचोंक नाका आज भुरगीं झगडटात विशेषरान मागया कितले भुरगीं असल्या सोशल नेटवर्काच्या वाईट संगतपणाच्या वाईट एडिक्शनाच्या रॉक म्युझिक या खंयच्या वाईट एडिक्शनाच्या इन्फ्लुएन्सा खाल आज जीवन आसा त्या हर एका तावन भायर येवचे पासून मागया कितले युवा जण सैरीक सुद्धा आसा बरी सैरी तांकां मेळचे पासून कन्फ्युजन असले युवा जणांक करेक्ट स्थिर मन तांकां फवसवचे पासून सारखे डिसिशन घेवन करपा लागचे पासून आज मागया कितले जण युवा जण परगमांत एक सुरेक आवय पळयतान पयस आसात विशेष तांणी वायट संगतपणां संपट अशें विशेष मागया आज समर्पण दिन मागया कितले भुरग्यांक शिकले उडा सुरना जन्मायचो आत्म तांकां सोनून व्हरून दिवन मागया तशेंच ह्या कितले जाणां पिटिशनां गलते आसात मागोंक सांगला सोम्याच्या हातान समर्पण दिवया विशेष तांकां सोम्याच्या हातान भेटोवन दिवन मागया तो सोमी तांकां सोलोन व्हरून दी तो सोमी तांकां जणवायन व्हरून दिवन मागया तशेंच समर्पण दिवन मागया हर एका पिडेस्तांक समर्पण दिवन मागया विशेष तरान मागया हर एका कॅन्सर पेशंट्सांक सोम्याच्या हातान समर्पण दिवया आमची लिना बाय तिजो पाय दूख मस्त बरें आसा आज मेसेज गेला तिने हर एका दिसा मेसेज धाडटा विशेष मागया फाल्यांच्या दिसा तिजो बायोप्सी रिपोर्ट येवंचो आसा बरो रिपोर्ट येवच्या पासून मागया रॉकी म्हणल्या भावाक सोम्याच्या हातान समर्पण दिवया सिल्विया म्हणल्या भयणी सोम्याच्या हातान समर्पण दिवया कितले जण आमच्या लागीं मागोंक सांगला हाडांचे प्रॉब्लेम पीसीओडी प्रॉब्लेम भुरग्यांच्या देण्यापासून मागून आसात कुटुंबान समाधान मेळच्या पासून मागून आसात एक काजर जाल्ले भुरगे ताका ताच्या गोवाच्या कुटुंबात तावन टॉर्चर करते आसात विशेष समर्पण दिवया समर्पण दिवया एका भयणीक प्रपोजल येते आसात पूण कोणगी ते प्रपोजल्स ताका फिक्स जायनातल्या परी तांचे नांव पाठ करते आसात विशेष समर्पण दिवया जाक्याचे इश्यू सोम्याचे समर्पण दिवया एकल्या भावाचे सुमार 2 वर्सां तावन विजाचे इश्यूज आसात लिगल इश्यूज चालू आसा विशेष त्या लिगल इश्यूज सुटका मेळच्या पासून मागया एकल्या भावाक ताच्या कामाकडे फायनान्शियल कितें घुटमळ केल्या म्हणून ताचेर फोट फिर्याद मांडून ताका शिरकान करून पळयला एकल्या व्यक्तीक कामाकडे कितेंय प्रॉब्लेम केला कितें समाज काम करूं ना म्हणून टर्मिनेट कर ताचे वयर फोट फिर्याद म्हणटा आसा त्या भावाक सोम्याच्या ताच्या कंपनी सोम्याच्या समर्पण दिवया कितल्या कंपनी बंद जाते आसात कितल्या कंपनी प्रॉब्लेम चालू आसा एक सोम्याच्या समर्पण दिवया दोन्ही हात वयर उबारन मागया आमचे सगळी पवित्र सभा आमचे बोबगे बाप सेबा सगळ्या मिस्पान काढेला याचा की भावन धर्मणी
सगळ्या लाईकांक सगळ्या प्ले प्रेशरांक सगळ्या रिट्रीट सेंटर समर्पण देऊया. या क्रिसराचे मग्न जमत आमचे फादर, आमचं स्पिरिच्युअल डायरेक्टर फादर अँटनी लोपेस, आमचे सगळे आमचे कोर लीडर आणि सगळे टीम सोम्याच्या समर्पण देऊया. आणि आमचे सगळे मिसा मॉर्निंग मन्ना, डिवाइन वर्ड, डिवाइन ट्रुथ, द ट्रुथ आणि चिल्ड्रन मिनिस्ट्री सगळ्याचे सक्रमेंटाचे आराधना सगळे सोम्याच्या समर्पण देऊ. सांगत आहे म्हणून येऊन तर 5 पटी परत 1 पटी रिपीट करूया. Acts 2:4 ते समेस पवित्र सत्य परमाने James, सबसे आयरन, ऑस्टिन, हिल्डा, जॉइस, माइक, लीना, वाज, प्रतिष्ठा, विश्वास, निकोल पेरेरा, कैथरीन पेरेरा, किशोर, वीडा, कैल्विन, कैटलिन आज पॉइंट करते हैं विशेष समर्पण देऊया. सिया जियोन त्याच्या सगळ्या गरजापासून विशेष राहणं आणि एक त्याच्या पीडा जेसू पैस करून दे आणि आपडने या सगळं देश या मगने कोण पळे ते सगळे ऐकतात विशेष नका जेसू आपडे आज घेऊन बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते असतात. कोणाचे सर्जरी असा, कोणाचे इंटरव्ह्यूज असतात, किती काम केलं देवा एक राज्याला समर्पित देवा का करते जे का करते बरं आयुष्य या पेंटेकोस्त दिवसात तुझे पवित्र सभा तुझी बुरगी आज तो अनुभव करून दे. पेंटेकोस्तचा अनुभव करून पाऊस जेसूच्या पवित्र बळवंत नावात मागता बाप्पा. आमेन आमेन आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू महिमा बाप्पा खानी पुता खानी पवित्र आत्म्या. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Happy Pentecost Sunday. Happy feast. Happy Pentecost. Happy feast. Happy feast. Yes. Happy feast. Happy feast. विशेष रान आमच्या सगळ्या टीम बसत मागा या सगळ्या जमाती बसत विशेष रान या सगळ्या टीम पवित्र मॅन भरले जाऊन पवित्र मॅन झालेले जाऊन मग या जमातीच्या सगळ्या गरजा बसत विशेष सगळ्या मॉर्निंग मनाच्या मागण्या टीमा बसत विशेष मगा या लिंक हेरान तुम्ही युट्यूबचे लिंक तुम्ही परतून जॉईन जाया पळया हेरान तुम्ही दादा या बुधवारा विशेष मग्न्याचा बुधवारा संजेर 7:30 तावन 7:15 वरांतावनु 8:30 वरांशे 7:15 तावनु 7:45 वरांशे प्रेज अंडरशे ताजे उपरांत डॉक्टर जयानंद तांचे टॉक असतले इंग्लिशात विशेष रान या इरादा बसत मागा आणि त्या दिवस तुम्ही नोट करून दवरा तुमच्या स्केड्युलांत आणि त्या दिवस सुकन असताना या मग्न्याक तुम्ही जॉईन जाया. देव तुमकां हर एकल्या आशीर्वादाने कृपे बेसाने बरोदी. विश यू ऑल happy feast, happy Pentecost day. Praise the Lord. God bless you. Praise the Lord.